डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जयंती शांति से मनाई जाए ऐसा आह्वान करते हुए सोमवार को नई कामठी परिसर में शांतता कमेटी की बैठक का आयोजन किया गया। इस अवसर पर शांतता कमेटी के सदस्य मौजूद थे। इस संदर्भ में बात करते हुए पुलिस उपायुक्त मनीष कलवानिया ने बताया कि इस वक्त 14 अप्रैल को लेकर चर्चा की गई। जे लीगल दुकान आहे त्या ठिकाणी सुद्धा जे विदाउट लायसन्स दारू घ्यायला जातात त्यांच्यावर सुद्धा आम्ही पाळत असणार आहे। त्यामुळे अशा प्रकारे दारू घेऊन कोणी गोंधळ घालण्याचे प्रकार कमी व्हावे यासाठी आम्ही आमच्यापर्यंत सर्व प्रयत्न करणार आहोत आणि मला वाटतं 14 एप्रिलला कदाचित दारू बंद असेल। जे जे शक्य आहे ते आम्ही करू। तुम्ही काही लोकांनी एकच मुद्दे मांडले की जसे जयस्तंभ चौक आहे त्या ठिकाणी ट्राफिक जाम होते, मला ही सूचना तुम्हाला करायचीच होती, तुम्ही उल्लेख केला तर बरं झालं। कारण आपल्या रॅलीचे टायमिंग आता आमच्याकडे जे फीडबॅक आहे किंवा मागच्या वेळेसचे जे रेकॉर्ड आहे त्यानुसार कमीत कमी 16 रॅलीज जे परमिशन घेतात अशा 16 रॅलीज निघणार आहे। जे परमिशन घेत नाही किंवा काय त्यांनी सुद्धा आमच्याकडे अर्ज करा। रितसर त्यामध्ये तुमचे कोण अध्यक्ष आहे, त्याचे जबाबदार मंडळ कोण आहे, किती वाजता निघणार आहे, किती लोक सहभागी असणार आहे, तुमचा रूट काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला तुम्ही आधी देणं फार आवश्यक आहे। मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघणार आहे, पोलीस बळ सगळीकडेच आवश्यक आहे, सगळ्याच पोलीस स्टेशनला लागणार आहे, त्यामुळे बाहेरून येणारा बंदोबस्त आमच्याकडे